सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग जो तालुका आहे त्याच्यामध्ये आढाळी नावाची एक MIDC आहे आणि त्या MIDC मध्ये प्रकल्प येत नाही किंवा जमीन वाटप होत नाहीत म्हणून काही लोकांनी मोर्चा काढायचं नियोजन केलं हे मी वर्तमानपत्रात वाचलं। पण मला तिथल्या जनतेला सांगितलं पाहिजे की श्रीपाद नाईक साहेब जे केंद्रामध्ये मंत्री आहेत त्यांच्या आयुष मंत्रालयाला 50 एकरची जागा ही प्रकल्पासाठी देण्यात आलेली आहे। 13/7/2023 ला 210 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट 325 लोकांना रोजगार देणारा हा आपण आढाळीमध्ये आणतोय। त्याचा MOU देखील 7-8 दिवसामध्ये होईल। याला जी जागा दिलेली आहे ती पत्रकार परिषदेच्या अगोदर दिलेली आहे। जमीन वाटप जी झालेली आहे त्यांना आपण 24 प्लॉट जे आपण देतोय त्याचं देखील देकारपत्र देतोय, ते देखील वाटप पत्रकार परिषदेच्या अगोदरच झालेलं आहे। आणि पत्रकार परिषदेच्या अगोदरच तिथले सन्माननीय आमचे सहकारी शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी पाठपुरावा करून त्या आढाळी MIDCतले रेट कमी करावेत अशी मागणी केलेली आहे आणि ती मागणी देखील आम्ही येत्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये मंजूर करतोय। मला असं वाटतं की आढाळीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 22 कोटी रुपये दिलेले आहेत, पाण्याच्या योजनेसाठी आम्ही 5 कोटी रुपये देतोय। त्यामुळे आढाळीतलं कुठेही काम थांबलेलं नाही, कुणीही गैरसमज करून घेऊ नये। परंतु विनंती एवढीच करायची आहे की ज्या मित्रपक्षाच्या आमच्या लोकांनी ही पत्रकार परिषद घेतली त्यांनी जर माझ्याशी अगोदर चर्चा केली असती तर त्यांचा गैरसमज दूर झाला असता। आणि आढाळीमध्ये जी डेव्हलपमेंट चालू आहे ती एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांच्याच नेतृत्वाखाली सुरू आहे। येत्या काही दिवसामध्ये आढाळीच्या MIDCमध्ये अनेक चांगले प्रकल्प आलेले आपल्याला दिसतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।